पातळ पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे भाजून घेण्यापूर्वी मी याला चाळणीने चाळून व एका पसरट भांड्यामध्ये पसरवून 15 ते 20 मिनिटांसाठी उन्हामध्ये ठेवले होते. त्यानंतर मी यांना भाजायला घेतलेले आहेत. आता हे पोहे भाजताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की ते कंटिन्युअस हलवूनच आपल्याला भाजायचे आहेत, नाहीतर ते खाली लागतात व आपल्या चिवड्याची चव ही बिघडते. त्यामुळे असं हलवूनच त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे पोहे भाजले गेले हे कशावरून कळेल तर या पोह्यांचा आकार थोडा बदलतो आणि आपल्याला कळतं की पोहे भाजून तयार आहेत. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळेच आपला चिवडा हा कुरकुरीत होणार आहे. आपले पोहे हे भाजून तयार आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल हे घालून घेतलं आहे, कारण आपण थोड्या चिंचा यात तळून घेणार आहोत, त्यामुळे तेल जरा जास्तच घातलं आहे. सर्वप्रथम आपण मका पोहे तळून घेणार आहोत. मका पोहे तळून झाले की एका प्लेटमध्ये आपण सगळ्या तळलेल्या चिंचा आपण काढून घेणार आहोत. मका पोहे तळून तयार आहेत. आता यामध्येच मी बारीक केलेले खोबऱ्याचे काप देखील सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहे. खूप वेळ परतवू नका खोबऱ्याचे काप, नाहीतर ते कडवट लागतात. खोबऱ्याचे काप हे तळून झालेले आहेत. आता यामध्येच थोडे मी काजू घालून घेणार आहे. काजू हे ऑप्शनल आहे, किंवा तुम्ही काजू, बदाम आणि मनुके देखील यामध्ये घालू शकता, परंतु मनुके हे तळू नका, जसेच तसे घाला. आता काजू मी परतवून घेणार आहे सोनेरी रंग येईपर्यंत. ते देखील मी साईडला काढून घेणार आहे. आता यामध्ये घालणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे व्यवस्थित परतवून घ्या. थोडाही कच्चेपणा त्यामध्ये राहू देऊ नका, नाहीतर ते चिवड्यामध्ये चांगले लागत नाहीत. तळून झालेले शेंगदाणे देखील मी साईडला काढून घेत आहे. आता याच तेलामध्ये फोडणीसाठी मी थोडं तेल अजून ॲड करत आहे, किंवा हे तेल काढून तुम्ही संपूर्णपणे दुसरं तेल देखील घालू शकता. आता गरम तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं व थोडे कढीपत्ताची पानं देखील घालत आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी बारीक कापून घालून घेतलेल्या आहे. यामध्ये मी थोडं हिंग देखील घालणार आहे व धणेपूड देखील ॲड करणार आहे. धणेपूड हे ऑप्शनल आहे. यामध्ये मी एक छोटा चमचाभर हळद देखील घालत आहे. हे व्यवस्थित परतून तयार आहे. आपल्या फोडणीमध्ये आता आपण भाजून घेतलेले पोहे घालून घेणार आहोत व यामध्ये चवीनुसार मीठ देखील आपण घालून घ्यायचं आहे व सगळं काही एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या पोह्यांना हळद व मीठ हे व्यवस्थित लागेल, तयार केलेली फोडणीही लागेल. अशा पद्धतीने आपण ते करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरती करायचं आहे. आता तळून घेतलेल्या सगळ्या चिंचा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. हे देखील आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा चिवडा एकजीव झाला की याला आपण गार करणार आहोत व तयार आहे आपला पोह्याचा चिवडा. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. पोह्याचा चिवडा खूप कुरकुरीत व छान लागतो. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा व आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.